नमस्कार, पारवे ताई रेसिपीमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत। तर आज मी तांदळाची चकली बनवणार आहे। ही चकली अतिशय करायला सोपी आहे आणि खूप झटपट म्हणजे 10 ते 15 मिनिटात तुम्ही बनवू शकता ही चकली। तर त्यासाठी मी हे 1.5 वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे। तर हे तांदळाचं पीठ घरी कसं बनवायचं हे व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे। बघितला नसेल तर बघून घ्या आणि आजचा पण माझा व्हिडिओ जर पहिल्यांदाच पाहत असाल तर माझ्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि सबस्क्राइब करा। तर त्यासाठी मी 1.5 वाटी हे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, अर्धी वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे, तळण्यासाठी तेल घेतलेलं आहे, चवीनुसार मीठ आणि ह्या ठिकाणी 1.5 चमचा धने जिऱ्याची पूड घेतलेली आहे, 1.5 चमचा तीळ घेतलेले आहेत, एक छोटासा आपला अर्धा चमचा हिंग घेतलेला आहे, पाऊण चमचा मिरेपूड घेतलेली आहे आणि 1.5 चमचा लाल तिखट घेतलेला आहे आणि किंचित हळद घेतलेली आहे। तर गॅसवर मी कढाई ठेवलेली आहे। यामध्ये आता आपल्याला हे 2 चमचे, हे थोडासा मोठा चमचा आहे, ह्या 2 चमचे असं कडकडीत तेल करून घेणार आहे मी यामध्ये मोहन टाकण्यासाठी। आता या ठिकाणी हे पीठ मिक्स करून घेऊ। हे तांदळाचं पीठ, त्यामध्ये हे बेसन पीठ आणि आपण हे जे घेतलेले साहित्य यामध्ये हे टाकून चांगले मिक्स करून घेणार आहे। खूप कुरकुरीत होते ही चकली, नक्की एकदा करून बघा। आता यामध्ये चवीनुसार मीठ, हळद नाही वापरली तरी चालते। तर या ठिकाणी तेल चांगलं गरम झालेले कडक, आता हे पिठामध्ये टाकणार आहे। गरम असल्यामुळे हाताने चेक नाही करायचं, मिक्स नाही करायचं, असं चमच्याने मिक्स करून घ्या। आता थंड झालेला आहे। आता हे पूर्ण मी हाताने मिक्स करून घेणार आहे, कारण तेल पूर्ण सगळ्या पिठाला असं लागलं पाहिजे हे। तर या ठिकाणी मी हे तेल पूर्ण मिक्स करून घेतलेलं आहे पिठामध्ये। तर आपण हे टाकलेलं मोहन परफेक्ट आहे। आता हे पीठ आपण चांगलं कडक पाण्याने भिजवून घेणार आहोत। त्यासाठी मी गॅसवर पाणी ठेवलेलं आहे, गरम झालेलं आहे पाणी। आता हे पाणी यामध्ये मी थोडं थोडं करून टाकणार आहे, एकदाच भरपूर पाणी टाकू नका, कारण कणिक आपल्याला खूप जास्त घट्ट पण नाही आणि जास्त पातळ पण नाही करायची। आपण जो भाकरीला कणिक करतो ना त्याप्रमाणे ही कणिक करायची। गरम गरमच असताना ही कणिक करून घ्यायची। आता कणिक करून घेतलेली आहे मी, बघू शकता अशी कणिक केलेली आहे। आता ही कणिक आपल्याला 15-20 मिनटं झाकून ठेवायची मुरण्यासाठी। तर आता हे 15 मिनटं झाकून ठेवणार आहे। तर या ठिकाणी 15 मिनटं झालेले आहेत। बघू शकता हे काय पातेल्याला वाफ बसलेली आहे पिठाची, म्हणजे कणिक छान मुरलेली आहे। आता ही चांगली एकदा मिक्स करून घ्यायची। पूर्ण मिक्स करून घेतलेली आहे। आता या ठिकाणी मी सोऱ्याला तेल लावून घेणार आहे आणि गॅसवर या साईडला तेल गरम करायला ठेवलेलं आहे। तेल गरम होते तोपर्यंत आपण चकल्या पाडून घेऊ। तर सोऱ्याला असं तेल लावून घेणार आहे आतमधून। आता यामध्ये हे चकलीचं प्लेट, जे खरबड आहे ते बाहेरच्या साईडने टाकायचं आहे आणि जे एकदम चोपडा आहे ते आतमध्ये ठेवायचं। आता यामध्ये हे थोडं थोडं पीठ करून सोऱ्यामध्ये टाकून याच्या चकल्या वाढून घेणार आहे। मी ताटातच चकल्या पाडून घेणार आहे, तुम्ही पेपरवर किंवा प्लेटवर पण पाडून घेऊ शकता। खूप छान अशी चकली तयार झालेली आहे। चकलीला काटे पण खूप छान पडलेले आहेत।
तर याच प्रकारे आता बाकीच्या चकल्या करून घेणार आहे. तर या ठिकाणी मी 4 चकल्या पाडून घेतलेल्या आहेत. आता तेल गरम झालेलं आहे का नाही पाहू. तर तेल गरम झालेलं आहे, लगेच आपण टाकलेलं गुळावरती आलेलं आहे. आता त्यामुळे आता चकली टाकून घेऊ आपण तेलामध्ये. तर एक एक करून अशी चकली तेलामध्ये सोडून घेणार आहे. सुरुवातीला गॅस फुलच ठेवायचा 2 मिनटं, नंतर कमी करायचा. खूप जास्त पण चकल्या टाकायच्या नाही तेलामध्ये. आता या ठिकाणी मी गॅस कमी करणार आहे. या ठिकाणी खालची साईड झालेली आहे चकलीची. आता आपण दुसरी साईड तळून घेऊ चकलीची. आता त्या चकल्या तळतायत तोपर्यंत मी ह्या दुसऱ्या चकल्या तयार करून घेते. या ठिकाणी दोन्ही साईडने चकली तळलेली आहे. आता ही चकली मी प्लेटमध्ये काढून घेणार आहे. खूप छान असा चकलीला कलर आलेला आहे आणि खूप छान काटे पण आलेले आहेत चकलीला, बघू शकता. आता याच पद्धतीने मी राहिलेल्या बाकीच्या चकल्या तळून घेणार आहे. तर अशा प्रकारे राहिलेल्या चकल्या मी करून घेतलेल्या आहेत. किती छान मस्त कलर आलेला आहे, चकल्यांना काटे पण आलेले आहेत आणि अतिशय सुंदर आणि कुरकुरीत चकल्या झालेल्या आहेत. तुमच्याकडे जेव्हा वेळ नसेल, गडबडीच्या टायमाला तुम्ही अशा झटपट चकल्या बनवू शकता. तर या मी तुम्हाला आता एक चकली तोडून पण दाखवणार आहे. किती छान झालेल्या आहेत, किती कुरकुर झालेल्या आहेत चकल्या आणि खूप पोकळ पण झालेल्या आहेत. तुम्ही यामध्ये बघू शकता किती पोकळ चकल्या झाल्या. खूप अतिशय पोकळ चकल्या झालेल्या आहेत आणि खूप कुरकुरीत पण झालेल्या आहेत. तर असं प्रमाण वापरून तुम्ही नक्की ह्या दिवाळीला चकल्या बनवा. व्हिडिओ आवडला असला तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.